Let's turn to Matthew, मत्तई शुभवर्तमानाकडे आपण वळूया and we are in chapter 8, आणि आपण 8व्या अध्यायामध्ये आहोत. and I'll read verses 23 to 27. मी 23 ते 27 वचन वाचणार आहे. And when he got into the boat, his disciples followed him, and behold, there arose a great storm on the sea, so that the boat was being swamped by the waves, but he was asleep. And they went and woke him up, saying, "Save us, Lord, we are perishing." And he said to them, "Why are you afraid, O you of little faith?" Then he arose and rebuked the winds and the sea, and there was a great calm. And the men marveled, saying, "What sort of man is this, that even winds and sea obey him?" May God bless his word to us. देवबाप ही वचन आपल्यासाठी आशीर्वादित करो. I'm trying to take big portions of scripture, आणि मी वचनाचा मोठा भाग घेण्याचा प्रयत्न करत आहे. but somehow these amazingly important passages we have to really slow down. परंतु काही महत्त्वाचे हे शास्त्र भाग आहेत, त्यामध्ये आपल्याला हळुवारपणे जायचं आहे. At this rate, by the end of Matthew, some of us will get married. आणि मत्तई शुभवर्तमान याच वेगाने जर आपण संपवण्याचा प्रयत्न केला तर आपल्यापैकी जे तरुण आहेत त्यांच्यापैकी काही जणांचं लग्न होईल. Some of us will become uncles and aunties. आणि काही आपल्यापैकी अंकल आंटी होतील. Some of us might become grandparents. आणि काही जर माहिती आहे का आजोबाही होतील. But it's a wonderful thing to slow down and to meditate on our glorious Lord Jesus. परंतु आपला गौरवी प्रभू येशू ख्रिस्त आहे, त्याच्याबाबत हळुवारपणे अभ्यास करणं आणि मनन चिंतन करणं हे लाभाचं आहे. And even though we who grew up in church are very familiar with this story, आणि जे आपण मंडळीमध्ये वाढलेलो आहोत, आपल्याला ही जी गोष्ट आहे अगदी ओळखीची आहे. what we need most again and again is to behold our Lord Jesus Christ. आणि पुन्हा पुन्हा आपल्याला काय करायची गरज आहे तर आपला जो प्रभू येशू ख्रिस्त आहे त्याच्याकडे लक्ष वेधायचं आहे. And so this morning, who is this man that even nature obeys him? आणि मग आज सकाळी आपण पाहणार हा कोण मनुष्य आहे की निसर्गही त्याचा ऐकतो. That's what we are going to study today. आणि आज त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. Last time we saw that two men were very eager to follow Jesus. मागच्या वेळेस आपण पाहिलं की दोन व्यक्ती होत्या की येशू ख्रिस्ताच्या मागे जाण्यासाठी ते उत्साहित होत्या. One was very eager and very quick. आणि एक फार उत्साही होता आणि तात्काळ उतावळाही होता. And Jesus had to tell him that I don't have any of the world's luxuries. आणि येशू ख्रिस्ताला त्याला सांगावं लागलं, जगाचा ऐशारामाच्या गोष्टी माझ्याकडे काही नाहीत. I don't have the earthly securities. या जगातली जी सुरक्षितता ती माझ्याकडे नाही. Have you slowed down and counted the cost? आणि तू शांतपणे माझ्या मागे येण्यामध्ये किती मोठा किंमत मोजावी लागते हे तू ओळखले आहेस का? And the other one wanted to follow, but so many things were clouding his mind. आणि दुसरा जो आहे त्याला मागा जायचं होतं येशू ख्रिस्ताच्या, पण अनेक गोष्टी त्याच्या मनामध्ये गर्दी करून होत्या. Especially the formalities of life. आणि जीवनाच्या ज्या चालीरीती आहेत. And sadly we don't hear about them much. आणि दुःखाची गोष्ट आहे की त्यांच्याबद्दल नंतर आम्ही काही ऐकत नाही. But what we hear about, or what we read about in verse 23 is that Jesus gets into a boat and his disciples followed him. परंतु ते वचनामध्ये आपण पाहतो की येशू ख्रिस्त जो आहे तो नावेमध्ये बसतो आणि त्याचे शिष्य त्याच्या मागे जातात. And I think as we study context and as we slow down in our Bible reading, आणि ज्यावेळेस आपण संदर्भ हाताळतो आणि आपल्या पवित्र शास्त्रामध्ये सावकाशपणे आपण वाचन करतो, Matthew wants to tell us that there were some who followed him. आणि मत्तईला हे सांगायचं की त्या ठिकाणी काही जण असे होते की जे त्याच्या मागे गेले. And Jesus has had a very busy day. आणि येशू ख्रिस्त फार व्यस्त असा त्याचा दिवस होता. And his plan was to get into a boat and go across. आणि त्याची योजना होती की बोटमध्ये बसून त्या समुद्राच्या पलीकडे जायचं. Some people think that there was a land route also. आणि काही लोक म्हणतात तिथं पायी जाणारा रस्ता देखील होता. But in God's plan, God wanted to show us that Jesus is Lord of what happens on earth and what happens on sea as well. परंतु देवाच्या योजनेमध्ये ही बाब होती की जे काही
भूमीवर होतं किंवा जे काही समुद्रावर होतं, त्या दोन्ही गोष्टीच्या बाबत प्रभू येशू ख्रिस्त हा प्रभू आहे. And so, after a difficult and a long day, आणि कधी कठीण असा मोठा वाटणारा दिवस सरल्यानंतर he got into a boat and his disciples followed him. आणि तो नावेत बसला आणि त्याचे जे शिष्य आहेत हे त्याच्यामध्ये बरोबर गेले. Now, when it says boat, we shouldn't think of the boat in Katraj Lake. आणि इथं तारो जे म्हणलेलं आहे, पण आपण त्या लहान लहान बोटी त्यात कात्रच्या तलावात आहेत तसे आपण विचार करता कामा नये. A few years ago, a Galilean boat during this time was excavated. आणि काही दिवसापूर्वी गालिल प्रांतात असलेला असं जे तारो किंवा बोट म्हणता येईल ती खोदून बाहेर काढण्यात आली. And they saw that it was around 26 to 30 feet long. आणि ती 25 ते 30 फूट लांब अशी ती दिसून आली. And 7.5 feet or to 10 feet wide. किंवा 7 ते 10 फीट ती अशी रुंद होती. And so easily 14-15 fishermen could fit in that. आणि सहज 14-15 जे काही मासे धरणारे लोक आहेत त्यामध्ये बसू शकतील. And they had some space for the catch of fish also behind. आणि मागच्या बाजूला जे पकडलेले मासे आहेत ते ठेवण्यासाठी जागाही होती. Children, ask your parents, show me on Google the Galilean ship picture today and see how that ship was or the boat was. आणि मग लेकरांनी आपल्या आई वडिलांना घरी गेल्यानंतर अशा प्रकारची जी गालिलेन जी बोट कशी होती ते दाखवायला हवा आणि ते त्यांना दिसून येईल. So Jesus didn't own a house and definitely he didn't own a boat. आणि येशू ख्रिस्ताकडे स्वतःचं घर नव्हतं, स्वतःची बोट देखील नव्हती. Definitely this was a rented one or somebody had graciously offered their boat. कोणीतरी ही बोट त्यांना वापरायला दिली असेल किंवा मोल देऊन घेतलेली असेल. And the Bible says the disciples followed him. आणि पवित्र शास्त्र सांगतं शिष्य त्याच्या मागे गेले. And what a wonderful privilege that the master was in full ministry mode and now they get to go to the next chapter what is happening. आणि या ठिकाणी किती सुंदर बाब आहे की जो प्रभू आहे पूर्णपणे सेवेच्या त्या विचारात होता आणि ते आता पुढच्या अध्यायामध्ये जात आहे. And so they are all in the boat and they are the in-step disciples. आणि ते जे सर्व त्या बोटीमध्ये होते आणि ते त्या शिस्तत्वाच्या पायऱ्या पायऱ्या चढत होते. But just because they are in step doesn't mean that trials don't come in their life. आणि ते शिष्यत्वामध्ये त्यांनी ते शिकत असले त्याचा अर्थ त्यांच्या जीवनामध्ये समस्या येणार नाहीत असं नाही. When we are out of step, our heavenly Father does discipline us and bring us back in step. ज्यावेळेस आपण त्या मर्यादेच्या बाहेर गेलेला असतो त्यावेळेस आपला स्वर्गीय पिता आपल्याला शिक्षा करतो आणि आपल्याला सरळ रस्त्यावर आणतो. But these people, they are following Jesus and they are with Jesus. आणि या ठिकाणी ते तर येशूच्या मागे गेले आहेत आणि येशू बरोबर आहेत. They are in a happy, wonderful place. अगदी अद्भुत आणि आनंदी अशा जागेमध्ये ते आहेत. The very authoritative Savior is with them. आणि त्या अधिकारयुक्त असलेला तारणारा त्यांच्या समवेत आहे. But the Bible again and again shows us that in a spiritually good place also there can be trials and tests of our faith. परंतु पवित्र शास्त्र आम्हाला वारंवार हे सांगतं की आध्यात्मिकरित्या चांगल्या ठिकाणी असताना सुद्धा परीक्षा आणि आपल्याला तपासून पाहिलं जाईल. And so as these in-step disciples are heading on this boat, आणि हे जे शिष्यत्वाच्या खाली असलेले शिष्य पुढे जात आहेत there is an intimidating storm. आणि त्या ठिकाणी भीतीदायक असं वादळ झालं. Verse 24 says, and behold, there arose a great storm on the sea. आणि 24 पहा समुद्रात मोठे वादळ उठले. So that the boat was being swamped by the waves. ते इतके की तारू लाटांनी झाकू लागले. Mark also tells us about this in Mark 4 and Luke also tells us about this. मार्क 4 अध्यायामध्ये हे सांगितलं आहे. लुकाच्या पुस्तकातही याबद्दल सांगितलेलं आहे. And if you're a careful Bible reader, you will see that this Sea of Galilee is also called a lake elsewhere. आणि हे जे गालिल समुद्र दुसऱ्या ठिकाणी एक तळ म्हणून सुद्धा उल्लेखलेला आहे तुम्हाला दिसून येईल. Some of us live near Khadakwasla Lake. आणि खडकवासल्याच्या त्या तळ्याजवळ आपल्या काही जण राहतात. And I'm sure you've not seen like a big storm on that lake. आणि त्या तळ्यामध्ये फार मोठं वादळ येताना तुम्ही पाहिलं नसेल. And so what is this going on in the Bible? आणि या ठिकाणी ठिकाणी पवित्र शास्त्रामध्ये काय चाललं आहे. But it's interesting that this lake or the Sea of Galilee is 600 feet below sea level.
आणि समुद्र सपाटीच्या खाली 600 फूट हे गालील समुद्र आहे. And there's a big Mount Hermon on one side. हर्मोन नावाचा जो डोंगर आहे तो एका बाजूला आहे. And what happens is the cold air rises and the warm air from top comes, and that causes a very difficult situation on this lake sometimes. आणि त्या ठिकाणी उष्ण वारा येतं, वरून येणारी थंड वारा येतं, आणि कधी कधी या समुद्राच्या ठिकाणी कठीण असं वातावरण तयार होतं. One of the commentators says that a guide he knew recently, few decades ago, he died in one of such storms. आणि एखाद्या व्यक्तीने तर सांगितलं की असं जे वादळ आहे त्याच्यामध्ये त्याला माहीत असलेला एक मार्गदर्शक अशा वादळामध्ये मरण पावला. And there's a couple on YouTube, a Christian couple who waits for a storm on Galilee, and they go out to see if this is true. आणि हे खरं आहे का याबाबत एक ख्रिस्ती पती पत्नी आहेत आणि ते वाट पाहतात, आणि वादळ आलं की त्या गालिल समुद्रामध्ये ते जातात. And then they found this footage in 1992. आणि 1992 सालचं त्यांना त्या ठिकाणी मिळालेलं ते चित्रण आहे. It's a very scary footage. The waves were 10 feet tall. आणि ते फार भीतीदायक असं जे चित्रण आहे की त्या लाटा जवळजवळ 10 फूट उंच होत्या. And so something similar is happening here this evening. आणि या संध्याकाळी या आपल्या शास्त्र भागात काहीतरी तसंच घडून येत आहे. And now there's a thought by some old commentators that this was perhaps Satan trying to finish off the Messiah. आणि काही जे भाष्यकार आहेत त्यांचं असं मत आहे की कदाचित हे सैतानच जो आहे तो प्रभू येशू ख्रिस्ताला नेस्त नाबूद करण्याचा प्रयत्न करत आहे. In the context, Jesus drives out many demons, and in our next passage there's a demoniac on the other side of the shore. आणि मग त्या ठिकाणी अगोदर काही ठिकाणी येशू ख्रिस्त भूत काढत आहे, आणि नंतर दुसऱ्या बाजूला अशाच प्रकारची परिस्थिती आहे. We cannot say for sure that this was Satan trying to wipe out the Messiah. आणि सैतान मसीहाला मारून टाकण्याचा प्रयत्न करत आहे असं आपण खात्रीलायक म्हणू शकत नाही. But what we can say is that this was no accident, and God had allowed this in their life. आणि हा अपघात नव्हता, तर देवाने त्यांच्या जीवनामध्ये हे हो दिलं असं आपल्याला म्हणता येईल. And God was in control of the entire test. आणि सर्व जी परीक्षा होती त्याचा नियंत्रण करता देवच होता. Matthew, he calls this as a seismos. आणि सेस्मॉस या नावाने मत्त हे बोलत आहे. Almost like a earthquake, the waves were moving so violently. आणि भूमिकंप झाल्यानंतर ज्या मोठ्या लाटा उठतात त्या प्रकारचं ते असावं. And so this is the situation that the disciples suddenly find them. आणि अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये शिष्य आलेले आहेत. And the other writers tell us the waves were already coming into the boat. आणि काही जे लेखक आहेत ते म्हणतात की त्या लाटा तर त्या बोटीमध्ये येतच राहिल्या होत्या. And these experienced disciples who were fishermen, they also were very afraid. आणि हे अनुभवी मासे मारणारे, त्या समुद्राचा अनुभव असणारे सुद्धा भयंकर घाबरलेले होते. So this is not some soft situation. आणि अगदी सहज नेहमीच घडणारी घटना नव्हती. This is not some little turbulence on the aeroplane that worries us. आणि आपण विमानाने प्रवास करताना काही ते हवामान बदलामध्ये थोडं ते हादरलं जातं, अशा प्रकारची ही घटना नव्हती. This is a life threatening situation. आणि हे जीवनाला माहिती आहे का घाबरून टाकणारी अशी ही परिस्थिती होती. And in the midst of this intimidating storm, Jesus is fast asleep. आणि या भयंकर अशा वादळामध्ये येशू ख्रिस्त मात्र शांत झोपलेला आहे. Some of the commentators, Matthew Henry says, this was a sleep not of security. आणि ही जी झोप आहे ती काय संरक्षणात नव्हती असं मॅथ्यू हेनरी म्हणतात. But of holy serenity. आणि परंतु पवित्र स्तब्धतेची होती. Jesus used to commit everything into the Father's hand. आणि येशू ख्रिस्त प्रत्येक गोष्ट आपल्या पित्याच्या हाती सोपवत असे. And he has had a hard, long day. आणि फार कठीण असा दिवस त्याला गेलेला होता. Seeing so many sick people. आणि बरेच जे आजारी लोक आहेत त्यांची त्यांनी भेट घेतलेली होती. And so many afflicted by demons. आणि पुष्कळ जण भूतग्रस्त असे जे होते. And then people inquiring about discipleship. आणि काही लोक त्या शिष्यत्वाच्या बाबत बोलणी करत होते. Then preaching and teaching loudly. आणि संदेश देणं शिकवणं अगदी मोठ्या आवाजानं. And
it becomes mentally, it exhausts us mentally and physically. आणि शारीरिकरित्या आणि मानसिकरित्या ते आपल्याला थकवा आणतं. And the Bible says he was fast asleep in the stern. आणि अशा प्रकारे वादळामध्ये पवित्र शास्त्र सांगते की तो शांत झोपी गेला होता. And Mark says he was lying down on the cushion. आणि वरामाला असा झोपी गेला होता असा मार्क असं म्हणत आहे. Praise God for these small details. आणि या लहान लहान अगदी सर्व वर्णनाबद्दल आपण देवाचे आभार मानूया. It's not that Matthew, Mark, Luke, they exactly say the same words. आणि मत्ते, मार्क, लूक हे एकाच प्रकारचे शब्द सर्व ठिकाणी वापरत नाहीत. But each individually brings their point. आणि प्रत्येक जण त्याच्या दृष्टिकोनातून त्याचा मुद्दा मांडत असतो. Even police officers, if 3 witnesses say the exact same words, they'll start doubting something. आणि जर 3 जे पोलीस अधिकारी एका घटनेबाबत जर सारखे शब्द जर वापरत असतील तर मग त्या ठिकाणी शंका घेण्यासारखे आहे. Now, in this simple sentence, he was asleep in the boat. आणि अगदी साध्या शब्दामध्ये तो शांत बोटीमध्ये झोपी गेलेला It's आहे. a great and profound mystery. आणि फार महान आणि असं गहन असं ते रहस्य आहे. This mystery will continue in December if we think carefully about the meaning of Christmas. आणि जर हे ख्रिसमसचा जो अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न केला तर तेच गुपित आपल्याला या महिन्यात समजून येईल. Jesus is Emmanuel, Matthew has already told us. मत्तयाने अगोदरच आपल्याला सांगितलं की येशू हा इमॅन्युअल असा आहे. He's not like Emmanuel, but he says he's Emmanuel, God with us. आणि तो इमॅन्युअल सारखा आहे असं न म्हणता तो म्हणतो देव आम्हाबरोबर तो इमॅन्युअल आहे. So in his divineness, he's the keeper of Israel. आणि त्याच्या दैवत्वामध्ये तो इस्रायलचा राखणार आहे. And in his humanity, he is exhausted and he needs rest. परंतु मानवी देहामध्ये असणारा तो थकवा आहे त्याला विसाव्याची गरज आहे. And yet it's not like a split personality or two Lord Jesus Christ that we should see. आणि या त्याने विभागलेली त्याची जी व्यक्तिमत्व नव्हतं 2 प्रकारचं इथं दिसून येत नाही. But it is one person. They always call him the Lord Jesus. He, singular. आणि तो एकच व्यक्ती होता आणि तोच प्रभू आहे असं त्याला म्हणत होते. And so, young people, if your prospective bridegroom or bride asks you, what is the hypostatic union? आणि मग तुम्ही जे तरुण आहात तुम्हाला होणारी जी भावी जोडीदार किंवा जोडीदारांना आहेत त्यांनी जर असं हे जे दुय्यम 2 प्रकारचे व्यक्तिमत्व काय आहे ते जर विचारलं. There are some people like that who expect seminary definitions in a marriage interview. आणि काही लोक सेमिनारमध्ये शिकवलेलं जे संज्ञा आहेत त्या लग्नाच्या अगोदरच्या तपासणीमध्ये विचारतात. But I'm sure you know that this Jesus is truly God as we confessed and truly man. आणि आपल्याला हे माहिती आहे की येशू ख्रिस्त आपण कबूल केल्यामुळे पूर्ण देव आणि पूर्ण मनुष्य आहे. And it's not two Lord Jesus Christ, आणि या ठिकाणी 2 प्रभू येशू ख्रिस्त आहेत but one Lord. परंतु एक प्रभू आहे. And anything beyond that trying to explain is a mystery beyond our understanding. आणि याच्या पलीकडे आपल्याला काही सांगता येणार नाही कारण ते गहन असं रहस्य आहे. And so even this Christmas time we begin to see that Jesus needs rest in that manger and at the same time he's the possessor of heaven and earth. आणि या ख्रिसमसच्या दिवसामध्ये आपल्याला दिसतंय की जो येशू ख्रिस्त बाळ असताना त्याला त्या गव्हाणीमध्ये विसावा घ्यावा लागला पण त्याच वेळेस तो संपूर्ण जगाचा अधिपती असा होता. He needs Mary to consistently feed him and at the same time he's the sustainer of all the earth. आणि त्याला भरवण्यासाठी त्याची आई जी मरी आहे तिला सातत्याने त्याला भरावा लागत होतं पण त्याच वेळेस तो जो सर्व जगाला राखणारा असा होता. He needs Joseph to act very quickly and protect him and take him to Egypt and yet he is the protector of all God's. आणि ज्यावेळेस वेळ आली त्यावेळेस योसेफ त्याचा जो पिता म्हणून म्हटलेला आहे त्याने तात्काळ निर्णय घेऊन त्याला मिस्र देशात जाण्याची गरज होती परंतु त्याच वेळेस तो सर्व जगाचा आश्रयदाता होता. So what a wonderful mediator we have. किती अद्भुत असा मध्यस्थ आपल्याकडे आहे. He had to be fully God, the Heidelberg Catechism says. आणि हायडेलबर्ग जे कॅटेकिझम त्याला परिपूर्ण देव असणं गरजेचंच होतं. And he had to be fully man. आणि त्याला परिपूर्ण मानवी असणं गरजेचं होतं. Be our sympathetic high priest to learn all that we go through. आणि जे आम्ही सर्व जीवनामध्ये जातो ते होण्यासाठी त्याला आपल्याबद्दल सांत्वनदायी असा याजक
होणं गरजेचं होतं. And if sin had happened in the human nature, then he had to pay the price in his human nature. पाप हे मानवी देहामध्ये झालेलं आहे, म्हणून पापाचा जे काही दंड आहे त्याला मानवी देहातच भरणं गरजेचं He आहे. had to be fully God to bear God's judgment and rise up आणि victorious. देवाचा जो संपूर्ण क्रोध आहे तो सहन करून पुन्हा विजय होण्यासाठी त्याला पूर्ण देव असणं गरजेचं होतं. The storm is intimidating, but who is the Lord of the storm? आणि हे वादळ आहे ते भयग्रस्त असं होतं, भय निर्माण करणार होतं, परंतु या वादळाचा प्रभू आहे तरी कोण? Throughout the Old Testament, God is the one who commands nature. आणि सर्व जुन्या करारामध्ये देव असा आहे की तो निसर्गाला काही हाक मारतो किंवा माहिती आहे का त्याला निसर्गाला आज्ञा देतो. In Psalm 107 verse 25, 107 स्तोत्र आणि 25व्या वचनामध्ये the Bible says, "For he commanded and raised the stormy wind, which lifted up the waves of the sea." तो आज्ञा करून वादळ उठवतो तेव्हा त्याच्या लाटा उसमळतात. And so it's amazing that God, he brings order from chaos in Genesis 1. आणि उत्पत्तीच्या पहिल्या अध्यायामध्ये जे व्यवस्थित घडलेलं होतं त्यामध्ये गोंधळ असा निर्माण होतो. But also he's the Lord over the stormy chaos. परंतु तो वादळ आणि भयंकर झालेल्या परिस्थितीचा आहे तो प्रभू आहे. In Jonah chapter 1 verse 4, it's interesting. The Bible says, "But the Lord hurled a great wind upon the sea." आणि योना याचा पहिल्या अध्यायाच्या 4व्या वचनामध्ये देवाने समुद्रात मोठं वादळ निर्माण केलं असं म्हटलं आहे. And so at this crucial moment, the disciples should be knowing their Old Testament. आणि या अगदी अटीतटीच्या वेळेमध्ये त्या शिष्यांना जुन्या करारातला हा संदर्भ आठवणं गरजेचं होतं. But like us, even them, the situation becomes too much for them. परंतु आमच्या सारखीच त्यांच्या बाबत आहे वातावरण जे काय बनवतं ते माझ्या का जरा कठीण असं असतं. We might have just taken a doctrine of God class somewhere. आणि कुठेतरी देवाचं जे काय देवत्व जे आहे त्याबद्दल आपण शिकलेलो आहोत. And to know it in a class is one thing. आणि त्या वर्गामध्ये शिकत असताना ते समजणं एक गोष्ट आहे. And then to be in a lockdown, not knowing when this is going to end, is another thing. आणि मग लॉकडाऊन मध्ये हे लॉकडाऊन कधी संपल हे विचार करणं हे मात्र दुसरी गोष्ट आहे. And so even though the Old Testament is so rich and they knew their Old Testament, their faith was going to be tested. आणि जुन्या काळात याबद्दल पुष्कळसं सांगितलेलं होतं, त्यांनाही माहीत होतं, तरी त्यांचा विश्वासाची परीक्षा घेण्यात येणार होती. They had seen some amazing miracles on land, but now the test was on the sea. आणि त्यांनी अद्भुत असे चमत्कार भूमीवर जमिनीवर घडताना पाहिले होते, परंतु आता हे समुद्रावर परीक्षा होती. And so in our lives as well, God allows these tests to come. आणि आपल्या जीवनातही देव अशा परीक्षा येऊ देतो. He doesn't delight in afflicting us, आपल्याला दुःख देण्यामध्ये त्याला आनंद होतो असं नाही, but he is desirous to mature us. परंतु त्याची इच्छा आहे की आपण प्रौढतेप्रत वाढावं. And only in these testing times we realize, where do we stand and in how much depth we stand. आणि अशा परीक्षेच्या वेळेतच आपल्याला हे समजतं की आपण नक्की कुठे उभे आहोत आणि किती आपल्या जीवनात खुले आहे. Some of us, we might be strutting like a peacock that I am so spiritual and I am so godly. आणि कधी आपल्यापैकी काही जण त्या मोरासारखे नाचून म्हणत असतील की मी किती आध्यात्मिकरित्या प्रगल्भ आहे आणि त्यामध्ये भक्कमास आहे. And in tests like this, in this day of battle, we realize that we are so weak and so much struggling yet. परंतु अशी संघर्षाची वेळ येते, अशी परीक्षेची वेळ येते, त्यावेळेस आम्हाला समजून येते की आम्ही किती अशक्त आहोत आणि आम्हाला कृपेची गरज आहे. But it's a good place to know that we are so weak. आणि आम्ही फार अशक्त आहोत हे समजणं चांगलं आहे. Then we can look outside of ourselves for divine help and grace. मगच आपण आपल्या स्वतःच्या बाहेर दैवी मदतीची अपेक्षा करूया. And so after the intimidating storm, we see the incomparable Lord. आणि मोठं ते लाटाचं जे काही लाटाने तिथं तारू हिलकावे खात होतं, नंतर आपल्याला दिसत आहे
मदत मिळत आहे. In verse 25 and 6, we see Jesus, the incomparable Lord. आणि 25 आणि 26व्या वचनामध्ये ज्याची तुलना न करता येणार आहे असं आपल्याला प्रभू दिसत The आहे. disciples go and wake him up saying, "Save us, Lord, we are perishing." आणि शिष्य जातात त्यानंतर प्रभूजी आम्हाला वाचवा, आम्ही मरत आहोत. In that word "save us," we see a little faith that they have. आम्हाला आमचा बचाव करा यामध्ये थोडासा विश्वास आपल्याला तिथे दिसत आहे. But in these words, "we are perishing," we see great fear that they have. आणि आम्ही बुडत आहोत यामध्ये त्यांचा मोठा भय त्यांना दिसत आहे. And so that's also our condition in our life. आमच्या जीवनातही अशीच परिस्थिती निर्माण होते. But praise God that it's not we are justified by a perfect and healthy and strong faith in Jesus Christ. आणि परंतु आपल्याला हे आनंदाची बाब आहे की आपला अगदी भरभक्कम असा विश्वास ख्रिस्तावर होता म्हणून आम्हाला नीतिमान ठरवला असं नाही. Even if it is a small faltering faith, it is based on the perfect Lord Jesus Christ. अगदी अशक्त असा जो विश्वास आहे परंतु परिपूर्ण असा जो प्रभू येशू ख्रिस्त आहे यावर जर तो विश्वास आहे. But our Lord Jesus Christ doesn't want us to leave us at the beginning of the Christian life, the faith that we had, on that faith till the end of our Christian life. परंतु आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या ख्रिस्ती जीवनाच्या सुरुवातीला जो काय आपला विश्वास असतो तोच विश्वास जीवनाच्या शेवटपर्यंत आपल्यामध्ये असावा अशी त्याची इच्छा नाही. In Matthew, before he rebukes the storm, he rebukes the disciples. आणि मग त्यामध्ये तो या वादळाला शांत करण्या अगोदर तो शिष्यांना माहिती का इशारा देतो किंवा कान उघडणे करतो. Jesus is not upset that he was awoken from sleep. आणि त्याला झोपेतून जागा केलं म्हणून येशू ख्रिस्त त्रागे भरला नाही. But he is sad at the fact that they said we are perishing. परंतु आम्ही माहिती का बुडत आहोत असं जे बोललेलं आहे त्याबद्दल त्याला दुःख झालं. There was a little faith that save us, Lord, you have capacity. आणि या ठिकाणी आम्हाला वाचवा प्रभू म्हणजे तुझ्यामध्ये ती क्षमता आहे यामध्ये थोडासा विश्वास आहे. But as they see the situation, these experienced fishermen said, "We are perishing." परंतु परिस्थिती अशी दिसत आहे त्यावेळेस अनुभवी हे मासे धरणारे म्हणत आहेत आम्ही बुडत आहोत. But just think of that theologically, what they are saying. परंतु ईश्वर विज्ञानाच्या दृष्टीने ते काय म्हणत आहे ते आपण लक्षात घेऊया. You are the Messiah, you are with us. आणि तू मसीहा तो आहेस आणि तो आमच्या बरोबर आहेस. All God's purposes are bound up in you of deliverance. आणि देवाचे सुटकेचे सर्व हेतू तुझ्यामध्ये एकत्रित आलेले आहेत. But the situation is so great that you and we are perishing. आणि परंतु परिस्थिती एवढी कठीण आहे की तू आणि तुझ्यासह आम्ही नष्ट पावत आहोत. This was kind of a Abraham moment in their life. आणि या ठिकाणी अब्राहमाच्या सारखी परिस्थिती त्यांच्या जीवनात दिसते. But the writer of Hebrews says that Abraham grew in his faith. आणि इब्रिचा जो लेखक आहे तो म्हणतो अब्राहम आपल्या विश्वासात वाढला. And when God said offer Isaac on that mountain, आणि मग देवाने त्याला सांगितलं आपल्या ह्या डोंगरावर इसाकाला तू अर्पण कर. he went up knowing that even if I have to kill him, God is able to raise him back. आणि तो या श्रद्धेने किंवा विश्वासाने गेला जरी मला त्याला मारून टाकावं लागलं तरी देव त्याला उठवण्यास किंवा पुन्हा जिवंत करण्यास समर्थ असा आहे. Because God has spoken that he is the promised one. कारण देवाने अगोदर सांगितलं होतं की तोच तो अभिवचनित असा वारस तो आहे. Not Ishmael, but Isaac is the promised. इस्माईल नाही तर इसाक हा अभिवचनाचा पुत्र आहे. And all the great blessings to all the nations are going to come through him. आणि सर्व जगाचे महान जे आशीर्वाद आहेत त्याच्याद्वारे मिळणार आहेत. And so faith is not something that I am so great spiritually. आणि विश्वास म्हणजे मी आध्यात्मिक मी कोणतरी महान आहे अशी बाब नाही. But God is so faithful and his promises so true that he cannot deny himself. परंतु देव एवढा विश्वासू आहे त्याचे अभिवचन एवढे परिपूर्ण आहेत की तो स्वतःला नाकारू शकणार नाही हा विश्वास आहे. And then I cast myself on him and his character. आणि मी त्याचं जे चारित्र्य आहे तो जो आहे त्याच्यावर मी स्वतःला झोकून देतो हा विश्वास I आहे. cast myself on the blood of his covenant. आणि त्याच्या रक्ताने केलेला जो करार आहे त्यावर मी स्वतःला झोकून देतो. I cast myself on his great promises. त्याने दिलेल्या महत्वाच्या मोलवान वचनावर मी स्वतःला झोकून देतो. And so this incomparable Lord is Lord of the spiritual realm first of all. या ठिकाणी नैसर्गिक दृष्ट्या किंवा नैसर्गिक बाबीमध्ये अतुलनीय असा जो प्रभू दिसतो. He is very much concerned that we should not just be
short in faith all through our life. आणि आपल्या संपूर्ण जीवनाभर आपल्या विश्वासाच्या आशक्तपणातच आपण राहावं अशी त्याची इच्छा नाही. But He's also the Lord of the nature realm. आणि तो या निसर्गाचाही देव आहे. And He says, why are you afraid, O you of little faith? तो म्हणतो तुम्ही का अल्पविश्वासी तुम्ही का घाबरला. By the way, there are 365 fear nots in the Bible. आणि पवित्र शास्त्रामध्ये भिवू नको असे शब्द 365 वेळा आलेले आहेत. 365 for all the days of the year. आणि वर्षाच्या प्रत्येक दिवसासाठी ते आलेले आहेत की भिवू नको. Now some churches New Year time they wrestle with God and they take one specific verse and they say this is the verse for the year that I got. आणि काही मंडळामध्ये ते देवाबरोबर प्रार्थनेत वेळ घालवतात आणि एक प्रकारचं एक वचन काढतात आणि हे पुढील वर्षासाठी देवाने मला दिलेलं अभिवचन आहे असं ते म्हणतात. But let us be encouraged, there are 365 for every day. परंतु चला आपण यामध्ये आनंद मानूया की 365 जे वर्षाचे दिवस आहे त्यांच्यासाठी हे वचन आहे. And so in the natural realm what happens is Jesus arose and He rebuked the winds and the sea and there was great calm. आणि नैसर्गिकरित्या काय घडलेलं आहे की येशू ख्रिस्त उठला आणि त्याने वादळाला धमकावलं आणि ते वादळ शांत झालं. Matthew is very specific to tell us that it was not 5 minutes later the waves kept moving and they slowly became calm. आणि या ठिकाणी मत्तय असं म्हणत नाही की 5 मिनिटानंतर मग शांत वादळ व्हायला लागलं आणि मग नंतर लाटा शांत झाल्या असं म्हणत नाही. But he wants to tell us this is Jesus's authority over nature. आणि या ठिकाणी येशू ख्रिस्ताचा निसर्गावर असलेला अधिकार तो या ठिकाणी सांगत आहे. And with a word, as he has been casting out diseases, he has that same authority over creation. आणि रोग बरं करण्याच्या बाबत जे शब्द उच्चारले त्याच प्रकारचे अधिकारयुक्त शब्द या समुद्राला शांत करण्यामध्ये त्याच्याकडे आहेत. And Jesus rebukes and says, peace, be still. आणि तो येशू ख्रिस्ताने त्याला धमकावलं आणि म्हटलं की शांत हो. And the nature had to obey. आणि त्या निसर्गाला आज्ञापालन करावं लागलं. Nature had to obey because Jesus was at the beginning of creation. कारण या निसर्गाला आज्ञापालन करावंच लागलं कारण येशू ख्रिस्त हा निसर्गाच्या निर्मितीच्या अगोदर आहे. And all things were made by him and through him and for him. आणि सर्व काही त्याच्यामध्ये त्याच्याद्वारे त्याच्याकरता बनवण्यात आले. He's not part of creation in his deity. आणि त्याच्या दैवत्वामध्ये निर्मितीचा तो भाग नाही. But all things were made in him and through him. सर्व गोष्टी त्याच्यामध्ये त्याच्याद्वारे निर्माण करण्यात आल्या. Now some of the Zakir debater on YouTube, the Muslim debater, he points out that in the New Testament there is never Jesus saying I am God. आणि काही जे मुस्लिम जे वाद घालणारे लोक आहेत ते असं सांगतात की नव्या करणामध्ये येशू ख्रिस्त कुठंच म्हणाला नाही की मी देव आहे. But these disciples were not ready to receive that statement that I am God straight away. कारण हे जे शिष्य आहेत ते मी देव आहे असं सरळ सरळ केलेलं विधान स्वीकारण्यामध्ये सक्षम नव्हते. They were seeing this man walking with them. आणि हा मनुष्य त्यांच्याबरोबर वाटचाल करत आहे त्याला ते पाहत होते. But throughout the Bible, especially in the Old Testament, only Yahweh has the power over nature and the seas. आणि विशेषतः जुन्या करारामध्ये सर्व निसर्ग आणि समुद्र यावर अधिकार केवळ याहवेकडेच आहे. Job 38 verse 8 or God asks Job, who shut up the sea with doors when it burst out from the womb? आणि यहोवाच्या 38व्या अध्यायामध्ये ज्यावेळेस समुद्र बाहेर पडतो त्याला दरवाजे लावून आडसार कोण निर्माण करतो असा देव प्रश्न विचारतो. Job 38 verse 11 and said, thus far you shall come and no further and here shall your proud waves be stayed. आणि त्या ठिकाणी 11व्या वर्षामध्ये 38-11 यहोवाच्या म्हटलेलं आहे इथपर्यंत तू यायला पाहिजे याच्या पुढे तुझ्या लहरी ज्या येता कामा नाहीत असं म्हटलेलं आहे. Psalm 89 verse 9 which we read this morning. आणि आज सकाळी जे 89 स्तोत्राच्या मध्ये आपण वाचलं. You rule the raging of the sea when its waves rise you still them.
आणि मोठ्या वादळ जे आहे त्याच्या समुद्राच्या लाटा वर उसळ्या असतानाही तू त्यांना शांत करतोस. And so in the Bible, only Yahweh, because He's creator and sustainer, and He is limitless in His power, He has authority over creation. आणि जुन्या करारामध्ये पवित्र शास्त्रामध्ये याहवे यालाच अमर्याद असं सामर्थ्य आहे, कारण तोच निर्माता आहे आणि त्यानेच हे निसर्ग निर्माण केलेला आहे. So in other words, in this wonderful story, which is easy for even kids to understand, आणि ही अद्भुत अशी गोष्ट आहे, लहान लेकरांनाही समजणं सोपं आहे. Jesus is showing that I am Yahweh. आणि येशू ख्रिस्त सांगत आहे, मी याहवे आहे. John Gill says you have to be like a pagan, just born totally cut off from Christianity to not get the point what Jesus is trying to communicate. आणि या ठिकाणी काय नाव त्याचं? John Gill. जॉन गिल्स म्हणतात की या ठिकाणी जो मुद्दा सांगितला आहे तो जर तुम्हाला समजून घ्यायचा नाही तर तुम्ही ख्रिस्ती सर्व तत्वाच्या अगदी दूर किंवा माहिती आहे का देवहीन अशी व्यक्ती असणं गरजेचं आहे. This small incident is like with bold letters and underline with exclamation marks all around that Jesus is God. आणि हे छोटंसं जे उदाहरण आहे किंवा गोष्ट आहे ती अगदी मोठ्या अक्षरामध्ये मोठ्या रीतीने येशू ख्रिस्त देव आहे असं सांगत आहे. And so after the incomparable Lord, we are faced with the inescapable question. आणि मग जो ज्याच्याबरोबर कुणाचंही तुलना करता येणार नाही, अतुलनीय असा जो देव आहे, त्यानंतर आपण पाहत आहोत The inescapable question. आणि एक असा प्रश्न आहे की तो आपण त्याला टाळू शकत नाही. In verse 27, and the men marveled, saying, what sort of man is this, that even winds and sea obey him? आणि 27 वचन, तो तेव्हा तारवातील मनुष्यांना आश्चर्य वाटून ती म्हणाली, हा कसा मनुष्य आहे, वारा व समुद्र त्याचे ऐकतात. They were completely amazed. आणि ते पूर्णपणे आश्चर्यचकित झाले. Because Jesus sweat, Jesus gets tired, Jesus gets hungry, Jesus sleeps just like them. आणि त्यांच्यासारखाच येशूला थकवा येतो, त्या येशूला झोपेची गरज असते, तो झोपलेला असतो. But at the same time, he is Lord of the sea. परंतु त्याच वेळेस तो समुद्राचाही देव आहे, प्रभू आहे. And here we move from amazement this morning to worship. आणि या ठिकाणी आश्चर्यचकित होणाऱ्या बाब जे आहेत त्याच्यापासून आपण त्याची उपासना करण्यापर्यंत पुढे जातो. Are you somebody who is a worshipper of the Lord Jesus Christ? आणि तुम्ही असे कोण आहात का की जे प्रभू येशू ख्रिस्ताची उपासना करणारे आहात? Only by the Spirit you come to know that He is Lord. 1 Corinthians 12 tells us. आणि पहिले कोरिंथीकराच्या 12व्या अध्यायामध्ये हे सांगितलेलं आहे, केवळ आत्म्याच्या द्वारेच आपल्याला समजतं की तो देव आहे. This is the mark of all true believers. They know it because they have the anointing that Jesus is the Son of God. आणि जे सर्व विश्वासणारे आहेत त्यांच्यावर अभिषेक करण्यात आलेला आहे, म्हणूनच त्यांना येशू ख्रिस्त हा देवाचा पुत्र आहे हे माहित होतं. And they don't want any other substitute after tasting Jesus. आणि येशू ख्रिस्ताचा एकदा अनुभव घेतल्यानंतर त्याच्या बदली ते कोणत्याही इतर गोष्टीची अपेक्षा करत नाही. This is such a central doctrine that your salvation depends on it. आणि हे एवढं मध्यवर्ती सिद्धांत आहे की आपलं तारण यावर अवलंबून आहे. And your discipleship depends on this. आणि तुमचं शिष्यत्व त्याच्यावर अवलंबून आहे. Because there are going to be tremendous challenges in life. जीवनामध्ये फार मोठे आव्हानं येणार आहेत. But the one true self-existent God, man, Jesus Christ, is with me. परंतु एक जो देव आहे जो निर्मित नाही तो माझ्याबरोबर आहे. That is the great comfort for believers. आणि विश्वासासाठी हे फार मोठं सांत्वना असं आहे. As the trials of life keep coming. आणि जीवनामध्ये समस्या येत राहिल्या तरी This great Lord Jesus Christ, he faced another storm in his life. आणि प्रभू येशू ख्रिस्त आपल्या जीवनामध्ये दुसरा एक वादळाचा अनुभव घेतो. The storm of the judgment of God. देवाचं जे न्याय आहे त्याचं जे वादळ. And there he was not rebuking but yielding on the cross. आणि त्या ठिकाणी तो त्या वादळाला धमकावत नाही तर ह्या न्यायाच्या वादळाला तो समर्पित होत आहे. By not saving himself on the cross, he was becoming our savior. आणि त्या वधस्थापासून स्वतःचा बचाव न करता तो आपल्या
तारणारा असा त्या वधस्तंभावर होत आहे. That storm of God's judgment and perfect wrath, none of us could bear. आणि हे देवाकडून आलेलं वादळ, देवाचा क्रोध आहे, तो आपल्यापैकी कोणीही सहन करू शकला नसता. But He's the one who bore it and He rose again. आणि तोच एक आहे, त्याने तो क्रोध स्वतःवर घेतला आणि पुन्हा उठला. He's the Lord of nature आणि तो निसर्गाचा देव आहे and He's the Lord of new life and eternal life. आणि तो जे सार्वकालिक जीवन आणि नवीन जीवन आहे याचाही तो प्रभू आहे. And so think about our glorious Lord Jesus this Christmas. आणि म्हणून या ख्रिसमसच्या समयामध्ये आपला गौरवी जो प्रभू आहे त्याबद्दल विचार करा. Bow down and worship this Christmas. त्याच्यासमोर नतमस्त होऊया आणि त्याची उपासना करूया. Put all your hope and trust in Him because He is a help for us. आणि तुमचा सर्व विश्वास आणि भरोसा त्याच्यावर टाका, कारण तो आपला सहाय्य करता आहे. Pray like the disciples, Lord, increase our faith. विश्वास आमचा वाढवा अशी जी शिष्यांनी प्रार्थना केली त्याप्रमाणे तुमची प्रार्थना असू द्या. And then don't neglect being nourished on the words of faith. परंतु विश्वासाचे जे वचन आहेत त्यावर भरण पोषण करण्याकडे दुर्लक्ष करू नका. Don't neglect the means of grace that our Lord has ordained for us. आणि कृपेचे दिलेले जे विधी आहेत देवाने आपल्याला दिलेले त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. I love in Hebrews 11 it says, out of weakness they were made strong. आणि इब्री लोकांच्या 11व्या अध्यायामध्ये त्यांच्या अशक्तपणात त्यांना भक्कम असं करण्यात आलं. By faith, out of weakness, we who are weak can be made strong. आणि आम्ही जे अशक्त आहोत विश्वासाने आम्हाला भक्कम असं करण्यात येईल. Come to the Lord Jesus and rest upon Him. चला प्रभू श्री ख्रिस्ताकडे येऊया आणि त्यावर आपण विसावा घेऊया. Continuously feed upon Him. सातत्याने त्याच्यावर भरण पोषण करूया. Depend on the grace of His Spirit. त्याच्या आत्म्याचा जी कृपा आहे त्यावर अवलंबून राहूया. And then the Lord will help us to grow from faith to faith. आणि मग प्रभू आपल्याला विश्वासातून विश्वासात आपली वाढ करून घेईल. May the God bless us. देव बाप आपल्याला आशीर्वाद करो. Let's pray. प्रार्थना करूया. धन्यवाद, गौरव आणि उपकार स्तुती करतो प्रभू या आजच्या तुझ्या वचनाबद्दल. अद्भुत असं जे वचन आहे ज्यामध्ये प्रभू तू पुन्हा एक वार तुझं देवत्व आम्हाला दिसून आलेलं आहे आणि आम्हाला मान्यच करावं लागत आहे की तू केवळ भूमीवरचा किंवा रोग आणि इतर गोष्टीवरचा नाही तर निसर्गावरचा देव आहे. कारण तुझं अस्तित्वच मात्र जे आहे ते निसर्गाच्या पूर्वीचं आहे. तुझ्यामध्ये सर्व निर्माण झालेलं आहे आणि प्रभू तुला उंचावतो सवितो की निसर्ग हा तुझं ऐकतो, कारण तू ते निर्माण केलेलं आहे. आम्ही तर फार आवश्यकता आहोत प्रभू. आमच्या ज्या समस्या त्या किरकोळ आहेत आणि आम्हाला कधी कधी त्या फार मोठ्या समुद्राच्या लाटेसारख्या वाटतात, परंतु आम्हाला तुझ्याकडे येण्यास तुझ्यावर विसंपूर्ण राहण्यास आम्ही जरी तुझ्याबरोबर चालत आहोत, विश्वास ठेवलेला आहे, तुझ्या मागं आम्ही निघाला आहोत, परंतु या भूतलावर असताना समस्याला आम्हाला तोंड देता येईल. परंतु त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस आम्ही हाक मारू, तुझ्याकडे धाव घेऊ, त्यावेळेस तू आमचं सहाय्य करणारच आहेस, आमचा विश्वास वाढणार आहे आणि तुझं गौरव करून घेणार आहे. या वेळेबद्दल धन्यवाद देत ही लहानशी प्रार्थना प्रभू श्री ख्रिस्ताच्या नावाने तुला सादर करतो म्हणून तू ऐक. Amen.